हॅलो हॅलो हा उचलतोय आवाज. काय बोलता? हा उत्सव स्वातंत्र्याचा आमच्या या देशभक्तांच्या आणि क्रांतिकारकांच्या बलिदानाचा आहे. हा विजय सोहळाचा या समर्पणाचा आहे अशी प्रामाणिक भावना ठेवून आपण हा भारतीय स्वातंत्र्य 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक रमेश केशवनीकर यांनी आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख आणि माननीय नामदार उदयजी सावंत यांना संचलनातील सहभागी पक्षांचं निरीक्षण करण्याची विनंती केलेली आहे आणि प्रमुख पाहुणे या ठिकाणी प्रस्थान करते. आजच्या या संचलनामध्ये विविध पथकं सामील होत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखणारी पोलीस दलाची पथकं, त्याला सहकार्य करणारे होमगार्ड पथक, त्याचप्रमाणे कायदा आणि सुव्यवस्था राखणारी आणि देशप्रेम दाखवणारी विविध पथकं यामध्ये सहभागी होतात. भारतीय स्वातंत्र्याचा 78वा मोठा उत्साह आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि या ठिकाणी संपन्न होत आहे. एक एक जीविताची संविधा जिवंत झाली, स्वातंत्र्य मंदिराची पूजा सजीव झाली. सर्वस्व त्यागुनिया मन एक एक उठले, नरवीर अग्रणी ते मृत्युंजयाचे ठरले. अशा या क्रांतिकारका आणि देशभक्तांना विनम्र अभिवादन करून हा कार्यक्रम संपन्न होतोय. पहिल्या क्रमांकावर असणार पोलीस मुख्यालयाचं हे पथक कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्यामध्ये चोख व्यवस्था करणारी ही विविध पथकं. दुसऱ्या क्रमांकावर आहे दंगल नियंत्रण पथक. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला यशस्वीपणे तोंड देण्याची क्षमता असलेलं असं हे रत्नागिरी पोलीस दलाचं विशेष पथक. त्यानंतर पोलीस बँड पथक या ठिकाणी सहभागी होते. त्या पाठोपाठ पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आपल्या सर्व पोलीस महिला भगिनी यांचं जिल्हा महिला पोलीस पथक आणि त्या पाठोपाठ या ठिकाणी सहभागी होत असलेलं हे जिल्हा होमगार्डचं पथक निष्काम सेवा हे ब्रीद वाक्य घेऊन या संचलनामध्ये सहभागी होते. आणि आजच्या या संपूर्ण संचलनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे डॉग स्क्वॉड. विक्टर हा डॉग या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला सुंदर अशी मानवंदना देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी विविध पथकं या संचलनामध्ये सहभागी होत आहेत. आपला भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न करतोय. साक्षा अमुच्या स्वातंत्र्याची सर्व जगाला समजू दे, समतेच्या मार्गावर आम्हा स्थान सत्वरी लाभू दे. सर्व धर्म या भारतवर्षी सौख्य गृहातून नांदू दे. स्मृती त्याची या बलिदानाची आज आम्हाला जाणीव दे. असाच झेंडा उंच सारखा अभिमानाने फडकू दे. प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभं करणारा असा हा ध्वजारोहणाचा सोहळा आपण अनुभवलाय. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, मंत्री उद्योग महाराष्ट्र राज्य आणि पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. स्वातंत्र्य म्हणजे जीवन आणि स्वातंत्र्य मिळवण्याच्या प्रयत्नात मृत्यू म्हणजे अविनाशी वैभव
हे प्रत्यक्ष ज्या ज्या क्रांतिकारकांनी आणि देशभक्तांनी अनुभवलं त्यांच्या पवित्र स्मृतीला पुनश्च एक वार अभिवादन. संचलनातील सहभागी पथकांचं निरीक्षण करून प्रमुख पाहुण्यांचं ध्वजमंचावर आगमन होत आहे. थोड्याच वेळात सुंदर आणि नेटकं असं संचलन आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. या संपूर्ण संचलनाचं नेतृत्व करणारे पोलीस राखीव निरीक्षक रमेश केशव निकम यांच्या नेतृत्वाखाली हे संचलन या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होईल. त्यांना सहकार्य करतायत राखीव पोलीस उपनिरीक्षक सुभाष रघुनाथ तारिये. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात हजारो भारतीय नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन हे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. नवध्येयाचा नवसंस्कृतीचा भारत देश महान, या देशाचे रक्षण करण्या वेचू आपुले प्राण. तिरंगी झेंडा मम देशाचा माझे स्फूर्तिस्थान, धन्य धन्य मी असा देश हे माझे जन्मस्थान, असा अमोघ संदेश देत या संचलनाला सुरुवात झालेली आहे. या संचलनाचं नेतृत्व करतायत राखीव पोलीस निरीक्षक रमेश केशव निकम, ज्यांनी PSI, DYSP, एक्साइज डिपार्टमेंट, RTO, वन विभाग, गोवा अधिकारी यांना नाशिक येथे प्रशिक्षण देण्याचं काम अनेक वर्ष केलंय. त्याचप्रमाणे 10 वर्ष मुंबई या ठिकाणी त्यांनी सेवा बजावली आणि सध्या RPI म्हणून रत्नागिरी या ठिकाणी ते कार्यरत आहेत. सेकंड इन कमांड म्हणून काम पाहत आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक सुभाष रघुनाथ तारिये यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर या ठिकाणी नवप्रविष्ट पोलीस शिपायाला प्रशिक्षण देण्याचं उत्तम असं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे कस्टम बॅच आणि मुंबई या ठिकाणी RSI म्हणून 4 वर्ष सेवा आणि सध्या ते रत्नागिरी या ठिकाणी कार्यरत आहेत. संचलन प्रमुख पाहुणे आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्याच्या तयारीत आणि सुंदर अशी मानवंदना या संचलनाकडून या संचलनाचं नेतृत्व करतायत रमेश केशव निकम, जे RPI म्हणून काम पाहत आहेत. पहिल्या क्रमांकावर असलेलं पथक आहे पोलीस मुख्यालय पथक, याचं नेतृत्व करतायत प्रोबेशनरी पोलीस उपनिरीक्षक सागर वाळुंजकर आणि सुपर न्युमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत पोलीस उपनिरीक्षक पवन कांबळे. त्या पाठोपाठ संचलनासाठी सज्ज असलेलं हे दंगल नियंत्रण पथक, प्रोबेशनरी पोलीस उपनिरीक्षक सुनील चव्हाण आणि सुपर न्युमररी म्हणून प्रोबेशनरी उपनिरीक्षक मिराज पठाण यांच्या नेतृत्वाखाली सुंदर असं संचलन या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय. आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होतं आणि या संपूर्ण संचलनाचं जान आणि शान असणारं आणि पोलीस दलाचं वैभव असणारं असं हे बँड पथक, त्याच्या तालावर हे संचलन सुरू आहे. हेड कॉन्स्टेबल माने हे या बँड पथकाचं नेतृत्व करतायत. पाठोपाठ विविध पथक या ठिकाणी सहभागी होत आहेत. एकत्वाचा संदेश देणार असं हे संचलन, कायदा आणि सुव्यवस्था राखणारी विविध पोलीस दलाची पथकं, हम भी किसी से कम नहीं,
या आविर्भावात या ठिकाणी सहभागी होणाऱ्या या जिल्हा महिला पोलीस भगिनी यांचे महिला पोलीस पथक याचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक गायत्री पाटील आणि त्यांना सुपरन्युमरी म्हणून काम साथ देत आहेत शीतल पाटील. त्या पाठोपाठ निष्काम सेवा हे ब्रीद घेऊन पोलीस दलाला सहकार्य करणार हे पथक फलटण नायक चंद्रकांत जाधव आणि वरिष्ठ फलटण नायक संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत पुढे सरसावते. आपला आजचा कार्यक्रम आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, मंत्री उद्योग महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होते आणि सुंदर अशी मानवंदना या डॉग स्क्वॉड कडून व्हिक्टर हा डॉग छान अशी मानवंदना राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्याला या ठिकाणी देतो. त्या पाठोपाठ रत्नागिरी नगर परिषदेचं आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज असलेलं असं हे अग्निशमन पथक विविध आधुनिक स्वरूपातील वेगवेगळ्या यंत्रणा आपल्याला या निमित्तानं अनुभवायला मिळतात. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. भारत भूमीच्या स्वातंत्र्यासाठी आत्मबलिदानाने अमर झालेल्या त्या सर्व क्रांतिकारकांना मानवंदना देताना म्हणावंसं वाटते, एक एक जीविताची समिधा जिवंत झाली, स्वातंत्र्य मंदिराची पूजा सजीव झाली, सर्वस्व त्यागुनी या मन एक एक उठले, नरवीर अग्रणी ते मृत्युंजयाचे ठरले, त्या सुप्त शक्तीना हा माझा लवून मुजरा, येतो सुवास अजूनही त्यांच्याच मृत्यू केला. या प्रामाणिक जाणीवेवर आणि त्यांच्या बलिदानाचं भान ठेवून आपण हा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मार्गदर्शन करणार आहेत. मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व भारतीय नागरिकांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आज 15 ऑगस्ट भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन हा मंगलमय दिवस देशभर प्रत्येक ठिकाणी उत्साहाने साजरा होत आहे. आजच्या शुभ दिनाच्या निमित्तानं सर्व जमलेले अतिथी, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी तसेच सर्व पत्रकार बंधू भगिनी त्यांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी योगदान दिले, त्यांनी हुतात्म्य पत्करले अशा सर्व ज्ञात व अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना मी या प्रसंगी अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या राष्ट्रपितांसह सर्व स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारक त्यांच्याच बरोबरीनं स्वातंत्र्यासाठी झटलेल्या तत्कालीन सर्वसामान्य भारतीयांच्या त्यागाला मी स्मरण करतो. रत्नागिरी जिल्हा ही नररत्नांची भूमी आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर वि.दा. सावरकर, साने गुरुजी आणि अन्य माननीय व्यक्तींच्या जन्मभूमी व कर्मभूमी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. या भूमीत असंख्य प्रकारच्या क्षमता व शक्यतांना संधी आहे. त्याच जोरावर रत्नागिरी जिल्हा जागतिक पातळीवर नेण्याचा संकल्प आपल्या सर्वांच्या वतीनं पालकमंत्री या नात्याने मी स्वतः केला आहे. मागील काही दिवस विशेषतः राजापूर खेड या ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तांत्रिक विभाग आणि नाना पाटेकर यांचे नाम फाउंडेशन यांच्या सहकार्यातून गौतमी नदी रुंदीकरण, खोलीकरण, जगबुडी, वाशिष्ठी, शिव, कोदवली, अर्जुना, मुचकुंदी, काजळी, मैत्रिणी, शास्त्री आदी नद्यांमधून 6,44,739 घनमीटर गाळ काढण्यामध्ये प्रशासन
यशस्वी झाल्यामुळे यावेळी पावसामुळे होणारा पुराचा धोका हा टाळण्यास मदत झाली आहे. जिल्हा प्रशासनाने देखील पूर्वतयारी चांगल्या तऱ्हेने केलेली असल्यामुळे आपण या संकटांवर मात करू शकलो. आपल्या जिल्ह्यामध्ये एनडीआरएफचे पथक देखील तैनात होते, परंतु सुदैवानं कोणतीही वित्तहानी व मोठी हानी आपल्या जिल्ह्यामध्ये झाली नाही. यामध्ये प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, पोलीस, पत्रकार, सेवाभावी संस्था यांनी अतिशय उत्कृष्ट काम केले आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे कौतुक देखील करतो. या जिल्ह्यासाठी यावर्षी 360 कोटी रुपयाचा वार्षिक योजनेतील निधी हा मंजूर करण्यात आला आहे. विकासात्मक कामाला अतिरिक्त 60 कोटी रुपये महाराष्ट्र शासनानं आपल्याला वाढवून दिले आहेत. जिल्हा वार्षिक निधीतून मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, संगमेश्वर, लांजा, रत्नागिरी, राजापूर या तहसीलदारांना नवीन गाड्या देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. जिल्हा नियोजन समितीचे महाराष्ट्रातील सर्वात सुसज्ज सभागृह रत्नागिरीमध्ये बांधण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सुसज्ज प्रशासकीय इमारत, जिल्हा परिषदेची इमारत, पंचायत समितीची इमारत या इमारतींना सुमारे 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यांची कामं देखील सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महसूल विभागाच्या 5 उपविभागीय कार्यालयांना प्रत्येकी 5 कोटी रुपयाचा निधी कार्यालय बांधकाम करण्यासाठी देण्यात आला आहे. महाराष्ट्रातलं पहिलं आधुनिक उद्योग भवन इमारतीस 36 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत व या इमारतीचे बांधकाम देखील सुरू करण्यात आले आहे. सगळ्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्यभर राबवण्यात येत आहे. या योजनेतून 2,74,346 लाभार्थ्यांना म्हणजेच महिला भगिनींना 2 महिन्याचा 82 कोटी 30,38,000 रुपये रक्कम वितरित करायला सुरुवात करण्यात आली आहे. वयाची 65 वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठांसाठी 3,000 रुपयाची वयोश्री योजना देखील सुरू करण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 4,494 लाभार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजना, अन्नपूर्णा योजना, तीर्थदर्शन योजना, मुलींना उच्च शिक्षणासाठी 100% शुल्क माफीचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या योजनांमुळे शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. जिल्हा नियोजनच्या निधीमधून अनेक विविध क्रांतिकारी विकासाची कामं ही जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. यामध्ये गोळपमध्ये सुरू होणारा व आजच लोकार्पित होणारा 1 मेगावॅटचा सोलार प्रकल्प हा नियोजन मंडळातून करण्यात आलेला आहे. प्रत्येक रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसृष्टी हा संकल्प पूर्णत्वास जात आहे. रत्नागिरीमध्ये देखील शिवसृष्टी साकार होत आहे. चिपळूणच्या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा 18 तारखेला चिपळूणमध्ये होणार आहे. मालगुंड येथे 56 एकरमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात चांगले पाणी संग्रहालय उभारण्याला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या 2,643 CRP ना मोफत मोबाईल देण्याचा निर्णय जिल्हा नियोजन मंडळाकडून घेण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये IT उद्योग रत्नागिरीत यावे यासाठी आपलं विमानतळ सक्षम असणे गरजेचे आहे. म्हणूनच विमानतळ सक्षम करण्यासाठी 1800 मीटर धावपट्टीचा विस्तार करण्यात आला आहे. 100 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीची टर्मिनल बिल्डिंग आता होत आहे आणि 1 वर्षात तिचे काम पूर्ण होणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत 14 कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातली पहिले दान केंद्र रत्नागिरी शहरामध्ये होत आहे. देशातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचे आंतरराष्ट्रीय ग्रंथालय व संशोधन केंद्र हे रत्नागिरीमध्ये उभारण्यात येत आहे. 750 विद्यार्थी क्षमता असलेले अभियांत्रिकी कॉलेज रत्नागिरीमध्ये उभारण्यात आलेलं आहे. काही दिवसापूर्वीच केंद्र शासनाने या कॉलेजचे नामकरण लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी महाविद्यालय असे केले आहे. याच रत्नागिरी शहरामध्ये दातृत्वाचा वारसा पुढे नेणारे दानशूर भागोजी शेटकीर व गाडगेबाबांचा पूर्णाकृती पुतळा हा देखील उदयाला येत आहे. नोकरी निमित्तानं जिल्ह्यातून स्थलांतर होणारे मुलं यांना जिल्ह्यातच कृषीपूरक व पर्यटन व्यवसाय देण्यासाठी जिल्ह्याचा भर आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सिंधुरत्न योजनेतनं महिलांसाठी हाऊस बोट, टुरिस्ट वाहने ही देखील देण्यात आली आहेत. सामाजिक भवनाची जागा व राज्य उत्पादन शुल्क विभागाची जागा ही बौद्ध विहार बांधण्यासाठी संस्थांना देण्यात आली आहे. ज्या ठिकाणी 1956 सालामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं दीक्षा घेतली गेली
त्या पाली गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी 3 गुंठे जमीन ही शासनाने विना मोबदला दिलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खैर लागवडीसाठी अत्यंत पोषक आणि चांगले वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा खैर लागवडीसाठी खैराची झाडं शेतकऱ्यांना मोफत देण्याचा निर्णय जिल्हा नियोजन मंडळातून घेण्यात आला आहे. देशातील पहिला 3D मल्टीमीडिया शो 25 कोटी रुपये खर्च करून थिवा पॅलेसला होत आहे. वाटूळ तालुका राजापूर येथे 100 खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे उभारण्यात येत आहे. ज्या ठिकाणी आज आपण हा उत्सव साजरा करत आहोत त्याच पोलीस विभागासाठी 176 कोटी रुपये खर्च करून पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या क्वार्टर्स त्याला देखील शासनाने पैसे दिले आहेत. त्याचे काम देखील सुरू करण्यात आले आहे. पूर्ण शहर हे सीसी कॅमेरा अंतर्भूत व्हावे यासाठी प्रत्येक शहरामध्ये सीसी कॅमेरे बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. पोलीस दल रत्नागिरीचे सक्षम होण्यासाठी अनेक वाहनाला नियोजन मंडळातून पैसे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याने विविध क्षेत्रात भरीव वाटचाल केलेली आहे. आपल्या शेतकऱ्यांची मुलं ही देखील शास्त्रज्ञ बनावी यासाठी नियोजन मंडळातनं या वर्षी देखील 27 मुलांना अमेरिके येथील नासा येथे पाठवण्यात आलेले होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या संस्कृतीमध्ये भर टाकण्यासाठी, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी विदा सावरकर नाट्यगृहाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. चिपळूण मधील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचे देखील नूतनीकरण करण्यात आले आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये मीनाताई ठाकरे सभागृह खेड याचे देखील नूतनीकरण पूर्ण होणार आहे. या सगळ्यामध्ये मला जे सहकार्य मिळालेले आहे ते पूर्ण रत्नागिरीच्या प्रशासनाचे, रत्नागिरीकरांचे सहकार्य मिळालेले आहे. त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे कौतुक करतो, सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय नामदार उदयजी सामंत यांनी कार्याचा आढावा घेतलेला आहे आणि शुभेच्छा दिलेल्या. धन्यवाद सर. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या मंडळींना सन्मानित केलं जाणार आहे. मी माननीय नामदार उदयजी सामंत विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते हे सन्मान वितरित करावेत. पहिल्या क्रमांकावर येतील शहीद सुभेदार अजय शांताराम ढगळे यांच्या वीरपत्नी श्रीमती अनुजा अजय ढगळे यांना ताम्रपट या ठिकाणी वितरित केला जातोय. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर पोलीस विभागाची विविध या ठिकाणी सन्मान दिले जाणार आहेत. उत्तम कामगिरी करणारे आपले पोलीस बांधव आणि भगिनी यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्यांनी तयारीत राहायचंय. प्रथम क्रमांकावर दीपक मनोहर साळवी तयारीत राहा. रत्नागिरी शहर पोलीस ठाणे यांचे हे कर्मचारी. भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी संपन्न होतोय आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर सहाय्यक पोलीस फौजदार दीपक मनोहर साळवी हे येतील रत्नागिरी शहर पोलीस ठाणे. त्यानंतर प्रशांत संभाजी शिंदे तयारीत राहायचे. संगमेश्वर पोलीस ठाण्याचे हे आपले पोलीस बांधव. त्यानंतर सचिन मधुकर सावंत महामार्ग पोलीस मदत केंद्र हातकंबा तयारीत राहायचे. उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना सन्मानित केले जाते. त्या पाठोपाठ समीर विठ्ठल सुर्वे महामार्ग पोलीस मदत केंद्र कशेरी. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं उत्तम कामगिरी करणारे आपले रत्नागिरी पोलीस दल आणि त्यातलं आपापलं काम प्रामाणिकपणे आणि उत्तम योगदान देत असलेले पोलीस बांधव. नंतर संदीप मनोहर साळवी जयगड पोलीस ठाणे तयारीत राहायचे.
उत्कृष्ट काम करणाऱ्या या पोलीस बांधवांना दिला जाणारा हा बहुमान आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, मंत्री उद्योग महाराष्ट्र राज्य आणि पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते। त्यानंतर अश्विनी अनिल निखारगे तयारीत राहायचे। पोलीस मुख्यालय रत्नागिरी या ठिकाणी सन्मान घेत असलेले आपले पोलीस बांधव आहेत संदीप मनोहर साळवी, जयगड पोलीस ठाणे। यानंतर सन्मान स्वीकारणाऱ्या आपले पोलीस भगिनी आहेत अश्विनी अनिल निखारगे, पोलीस मुख्यालय रत्नागिरी या ठिकाणी उत्तम अशी सेवा त्या देत आहेत। त्यानंतर नारायण केशव रोडे तयारीत राहायचे, वाहतूक शाखा रत्नागिरी यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते। त्या पाठोपाठ सुशील जगन्नाथ पंडित हे आपले पोलीस बांधव या ठिकाणी तयारीत राहतील। पोलीस मुख्यालय रत्नागिरी या ठिकाणी विशेष असे योगदान देत असलेली ही सगळी मंडळी। त्यानंतर घनश्याम रामचंद्र जाधव हे तयारीत राहतील, महामार्ग पोलीस मदत केंद्र हातकंबा। कोणत्याही क्षणी कोणतीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यावेळेला ती उत्तम रीतीने हाताळणारे हे आपले पोलीस बांधव। कमीत कमी जीवितहानी व्हावी आणि लवकरात लवकर सर्व प्रकारची मदत या आपत्ग्रस्तांना मिळावी यासाठी विशेष कार्यरत असणारे हे पोलीस बांधव। त्यानंतर घनश्याम रामचंद्र जाधव हे या ठिकाणी गेलेले आहेत। त्यानंतर अवधूत सुधाकर सुर्वे, पूर्णगड पोलीस ठाणे यांना या ठिकाणी त्यांच्या उत्तम कामगिरीबद्दल सन्मानित केले जाते। काही वेळेला प्राणांची बाजी लावून काही कामगिरी करावी लागते आणि त्यामध्ये कमी नसणारे आपले सर्व पोलीस बांधव या ठिकाणी आपापला सन्मान स्वीकारतात। ललित विठ्ठल देऊसकर, पूर्णगड पोलीस ठाणे। देऊसकर तयारीत राहतील। त्यानंतर वैभव विजय जाधव, महामार्ग पोलीस मदत केंद्र कशेडी। ते या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी हजर झालेले आहेत। वैभव विजय जाधव, महामार्ग पोलीस मदत केंद्र कशेडी। त्यानंतर मधुरा मिलिंद गावडे, महिला कक्ष रत्नागिरी या ठिकाणी उत्तम सेवा देत आहेत। त्यांच्या उत्तम कामगिरीबद्दल त्यांना सन्मानित केले जाते। मधुरा मिलिंद गावडे, महिला कक्ष रत्नागिरी। त्यानंतर गिरीश देवा सावंत, महामार्ग पोलीस मदत केंद्र हातकंबा या ठिकाणी हे कार्यरत आहेत आणि उत्तम अशी सेवा देण्याचं काम त्यांच्याकडून अविरत असं चालू असतं, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते। आणि त्यांच्या नंतर येथील बिरुदेव सीता कोळेकर, अलोरे शिरगाव पोलीस ठाणे। ग्रामीण भागामध्ये अत्यंत पर्जन्यवृष्टी होणारा हा भाग आणि त्या ठिकाणी आपली हे उत्तम अशी सेवा देतात, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते। यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावरील उत्कृष्ट अधिकारी म्हणून ज्यांनी काम केले त्यांना सन्मानित केलं जाणार आहे। प्रथम क्रमांकावर येथील श्री योगेश यशवंत टिकेकर हे सेवक म्हणून काम करतायत, कुलवहिवाट शाखा जिल्हाधिकारी कार्यालय। प्रत्येकाने आपापलं काम प्रामाणिकपणे आणि अधिक कार्यक्षमपणे केले तर देशाचा विकास व्हायला वेळ लागत नाही असा आदर्श त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांना सन्मानित केलं जाते। त्यानंतर श्री रुपेश प्रमोद सुर्वे, वाहन चालक, आस्थापना शाखा जिल्हाधिकारी कार्यालय। त्यानंतर तयारीत राहायचं आहे श्रीमती सोनाली अजय चव्हाण, महसूल सहाय्यक, पुरवठा शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी। देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते अधिक समर्थ करण्याचं काम आपलं असतं आणि ते काम अधिकाधिक कार्यक्षमपणे करणारी मंडळी श्री अमोल रामसिंग जंगाळे, तलाठी सजा वाटप, तहसीलदार कार्यालय रत्नागिरी।
त्याच्यानंतर श्रीमती मीरा कौस्तुभ भाटे अव्वल कारकून महसूल शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी तयारीत राहायचे. त्या पाठोपाठ श्री दीपक दत्ताराम चव्हाण नायब तहसीलदार निवडणूक शाखा जिल्हाधिकारी कार्यालय. त्यानंतर श्रीमती शरयू शरदचंद्र गीते निम्न श्रेणी लघुलेखक म्हणून या काम करतायत. आस्थापना शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी. आलेल्या प्रत्येक नागरिकाला उत्तम असं सहकार्य आणि त्याच्या कामामध्ये सर्व प्रकारची मदत आणि अधिकारी आणि नागरिक यांमध्ये उत्तम सुसंवाद साधणाऱ्या या मॅडम. त्यानंतर श्री शंकर रामचंद्र बर्गे अप्पर जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. रत्नागिरीमध्ये विशेष अशी सेवा त्यांनी यापूर्वी दिलेली होती आणि आता तर अधिक उत्तमपणे ते कार्यरत आहेत. त्यानंतर ग्रामसेवकांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्यामध्ये रत्नागिरी कासारविलीचे संतोष धनाजी रोकडे यांना प्रथम क्रमांकावर या ठिकाणी आमंत्रित केलं जाते. त्यांचं मूल्यमापन करून त्यांच्या उत्तम कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर संगमेश्वर घाटेचे सुहास कृष्णा शिंदे यांनी तयारीत राहायचे आणि त्यांच्या पाठोपाठ लांजा प्रभानवल्ली संतोष भुदाजी दर्डे आलेल्या शासनाच्या योजना उत्तम प्रकारे राबवणे, त्यासाठी अधिकारी नागरिक यांच्यामध्ये सुसंवाद साधणे हे उत्तम काम हे ग्रामसेवक मंडळी पार पाडते. त्यानंतर क्रीडा क्षेत्रातील विविध पुरस्कार. अपेक्षा अनिल सुतार हिला शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे, मानाचा असा क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार खो खो, आणि त्याबद्दल तिला सन्मानित केलं जाते. 56वी सिनियर नॅशनल खो खो चॅम्पियनशिप दिल्ली इथे झाली होती आणि त्यात फर्स्ट पोझिशन मिळवली होती, त्याबद्दल तिचा सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण तिचं कौतुक करूया. त्याचप्रमाणे करण महेश बिलके मॉडर्न पेंटॅथलॉन यामध्ये लेझर रन वर्ल्ड मध्ये त्याला सेकंड पोझिशन मिळालेली आहे ज्युनियर ग्रुप मध्ये, त्याबद्दल त्याला या ठिकाणी सन्मानित केलं जाते. त्यानंतर तनया महेश मिलके मॉडर्न पेंटॅथलॉन लेझर रन वर्ल्ड चॅम्पियनशिप पार्टिसिपेशन, लेझर रन वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये हे उत्तम यश संपादन केलेले खेळाडू तनया महेश मिलके. त्यानंतर आकांक्षा कदम कॅरम 6वी एशियन कॅरम चॅम्पियनशिप मध्ये मालदीव या ठिकाणी झाली होती आणि त्यामध्ये महिला दुहेरी, महिला एकेरी, महिला सांघिक अशी विविध क्षेत्रात त्यांनी उत्तम यश मिळवले आणि 5वी सिनियर नॅशनल कॅरम चॅम्पियनशिप मध्ये फर्स्ट पोझिशन. त्यानंतर मुक्ता शीतल पेठे नेटबॉल तिला सन्मानित केलं जाणार आहे. 67वी नॅशनल स्कूल लेवल नेटबॉल चॅम्पियनशिप 23-24 हरियाणा या ठिकाणी झाली होती आणि त्यामध्ये पार्टिसिपेशन केलेली ही आपली रत्नागिरीची गुणी खेळाडू मुक्ता शीतल पेठे. त्यानंतर आशिक भिकू जानकर तयारीत राहायचे. आशिक भिकू जानकर नेटबॉल 67वी नॅशनल स्कूल लेवल नेटबॉल चॅम्पियनशिप ही पण हरियाणा मध्ये झालेल्या मध्ये सहभागी झाली होती, सहभाग आहे तिचा. त्यानंतर पूर्वा सचिन कुळे नेटबॉल हरियाणा या ठिकाणी झालेली, हिचाही सहभाग या नॅशनल स्कूल लेवल नेटबॉल चॅम्पियनशिप मध्ये होता, त्याबद्दल तिला सन्मानित केलं जाते. त्यानंतर पायल सुधीर पवार तयारीत राहायचे. पायल सुधीर पवार खो खोचे खेळाडू 56वी सिनियर नॅशनल खो खो चॅम्पियनशिप दिल्ली फर्स्ट पोझिशन. रत्नागिरीतील खो खो संघटनेचं उत्तम असं यश आपल्याला गेली अनेक वर्ष पाहायला मिळते. द्रोण हजारे कॅरमचा हा खेळाडू 46वी ज्युनियर नॅशनल चॅम्पियनशिप वाराणसी या ठिकाणी झाली होती आणि त्यात फर्स्ट पोझिशन प्राप्त केलेली आहे. द्रोण हजारे. पायल पवार ही सन्मान स्वीकारते. त्यानंतर द्रोण हजारे या ठिकाणी तयारीत राहते कॅरमचा हा खेळाडू. त्यानंतर स्वरा कदम तयार राहा ही कॅरमची खेळाडू आहे. हिने 46वी ज्युनियर
नॅशनल कॅरम चॅम्पियनशिप वाराणसी इथे सेकंड पोझिशन मिळवलेली होती. रत्नागिरीचं नाव अगदी राष्ट्रीय स्तरावर झळकवण्याचं काम करत असणारे आपले रत्नागिरीचे गुणी खेळाडू. त्यानंतर स्वरा सुरेश मोहिरे कॅरम. त्यानंतर निधी भिडे तयारीत राहायचे. निधी भिडे मॉडर्न पेंटाथलॉन ही पण लेझर रन नॅशनल चॅम्पियनशिप मध्ये थर्ड पोझिशन याने प्राप्त केलेली होती. 8वी मॉडर्न पेंटाथलॉन स्पर्धा निधी भिडे. त्यानंतर श्रिया योगेश हुमरे कबड्डी खेळाडू आहे. तिने 26व्या नॅशनल स्कूल गेम्स मध्ये थर्ड पोझिशन प्राप्त केलेली आहे. त्याबद्दल तिला या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्यानंतर विविध शाळांमधून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवणाऱ्या खेळाडूंना इथे सन्मानित केलं जाते. प्रथम क्रमांकावर खेड तालुका PG कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगावचा कुमारी सई गजानन पालांडे. सई गजानन पालांडे आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आपल्या बुद्धिमत्तेची झळक दर्शवणारे हे गुणी विद्यार्थी आतापासून आपल्या यशाचं प्रदर्शन करतात. त्यानंतर रत्नागिरी नगर परिषद शाळा नंबर 15 वेदांत पांडुरंग कोकरे. चला पटापट. त्यानंतर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा याच्यामध्ये विशेष यश मिळवणाऱ्याचा गुणगौरव खेड पुन्हा एकदा ज्ञानदीप विद्या मंदिर भडगावचा कुमार अनुराग वाघमोडे तयारीत राहायचे. त्यानंतर दिशा दिलीप मोहिते ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव. आर्यन बाळासाहेब भगत ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव. आणि पुन्हा एकदा दिव्यांका मुंडे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव. ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव हे छान असं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये करत आहे आणि त्याची प्रचिती या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला येते. त्यानंतर आर्य योगेश चिले हा ज्ञानदीप विद्या मंदिर भडगावचाच विद्यार्थी आहे. आणि आर्य गजेंद्र बेंद्रे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव. ग्रामीण शिष्यवृत्तीमध्ये उत्कृष्ट यश संपादन करणारे हे सर्व विद्यार्थी भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. त्यानंतर शहरी विभागातील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानित केलं जाणार आहे. त्यामध्ये फाटक हायस्कूल रत्नागिरी कुमारी पर्णिका प्रणव परांजपे तयारीत राहायचे. आणि दुसरा फाटक हायस्कूलचाच विद्यार्थी आहे आदित्य दत्तात्रय बनगर. अच्छा आपल्या कार्यक्रमाचे माननीय आमदार उदयजी सामंत मंत्री उद्योग महाराष्ट्र राज्य आणि पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांच्या शुभ हस्ते हे सन्मान या ठिकाणी वितरित केले जात आहेत. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रत्येकाला बहुमान आणि जिल्ह्याच्या प्रमुख कार्यक्रमामध्ये या सर्व गुणी खेळाडूंना गुणी आणि बुद्धिमान खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. जाऊ दे ना आलाय ना वाचतो नाव नाही. ग्रामीण विभागातील गंगाधर गोविंद पटवर्धन इंग्लिश मीडियम स्कूलचा पार्थ विनोद आगरे या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याला या ठिकाणी सन्मानित केले जाते. पार्थ विनोद आगरे. त्यानंतर CBSE आणि ICSE शाळातील विद्यार्थी यामध्ये खेडच्या मोरवंडे बोरत येथील ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल समृद्धी सचिन गाडगे तयारीत राहायचे. त्याच्या पाठोपाठ आर्यन अजय कदम
हा? त्यानंतर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे जे पाल्य आहेत त्यांनी उत्तम यश संपादित केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. कुमारी दिशा श्रीनिवास हिच्यासाठी येत आहेत श्रीमती हर्षला धनराज गेडाम, उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी. कुमारी दिशा हिला 96.60% गुण मिळाल्याबद्दल सन्मानित केलं जात आहे आणि त्यांचं स्वागत त्यांचं सन्मान स्वीकारतायत या ठिकाणी हर्षलता गेडाम मॅडम. त्यानंतर नहुष दीपक चव्हाण हा विद्यार्थी पाल्य आहे. दीपक दत्ताराम चव्हाण, नायब तहसीलदार निवडणूक शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यांचा. त्याला 90.40 गुण मिळाल्याबद्दल या ठिकाणी सन्मानित केलं जाते. त्यानंतर श्रीमती श्रेया सुरेंद्र माचिवले, अव्वल कारकून कुळ वहिवाट शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यांची पाल्य कुमारी स्वस्ती सुरेंद्र माचिवले, हिलाही 92.80% गुण मिळाल्याबद्दल या ठिकाणी सन्मानित केलं जाते. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये विविध क्षेत्रात यश मिळवलेले हे विद्यार्थी. आणि त्यानंतर येईल कुमारी हर्षिता रतन साळुंखे, श्रीमती रतन रमेश साळुंखे, तलाठी सजा तेरे, तहसीलदार कार्यालय संगमेश्वर यांची पाल्य, तिला या ठिकाणी सन्मानित केलं जाते 94.80% गुण मिळवल्याबद्दल. आयुष पराग जाधव याला या ठिकाणी सन्मानित करायचे, आता दाखल झालेला आहे. यानंतर या ठिकाणी एक समूह गीत सादर केलं जाणार आहे कॉन्व्हेंट स्कूल रत्नागिरी यांच्याकडून, कॉन्व्हेंट स्कूल उद्यमनगर यांच्याकडून. त्यांनी तयारीत राहायचं. मा तुझे सलाम हे एक समूह गीत या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. कृपया आपली जागा या उद्यमनगर कॉन्व्हेंट स्कूलने घ्यायचे समूह गीत सादर करण्यासाठी. लगेचच या ठिकाणी सादर होणार आहे एक समूह गीत मा तुझे सलाम. सादर करते शाळा सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट स्कूल उद्यमनगर. माईक आहे ना, त्यांना 2 माईक लागणार आहे. आपल्याकडे पारितोषिक वितरण संपन्न झालेलं आहे. आता या ठिकाणी एक